हाय फ्रेंड्स, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते. मला नवीन नवीन रेसिपी ट्राय करायला खूप आवडतात. तशीच मी एक अंड्याची नवीन रेसिपी ट्राय केली आणि म्हटलं तुमच्याशी शेअर करावी, म्हणून ती आज मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. आणि जर तुम्ही माझं चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन एकदम मोफत आहे. अंड्याचं ऑमलेट, अंडा भुर्जी किंवा अंड्याची आमटी असे आपण अंड्याचे वेगवेगळे प्रकार करतो, पण मी अंड्याचा हा थोडासा वेगळा प्रकार केलेला आहे. चला तर रेसिपी पाहूया. तर याच्यासाठी मी हे कांदे आहेत, तर हे 2 कांदे आहेत ते मी बारीक चिरून घेतलेले आहेत. कांदा मस्त बारीक चिरून घ्यायचा. तर तो मी ह्या बाउलमध्ये घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये मी हिरवी कोथिंबीर, हिरवी मिरची बारीक चिरून आणि लसणाच्या 4-5 पाकळ्या आहेत त्या बारीक चिरून त्या याच्यात घातलेल्या आहेत. यांचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त ठेवू शकता. नंतर मी याच्यामध्ये 1 चमचा चिली फ्लेक्स घातलेले आहेत. याने हा पदार्थ खूप छान चवीला येतो. चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि थोडीशी काळी मिरी पावडर घातलेली आहे. याने पण या पदार्थाची चव आहे ती खूप छान येते. आणि नंतर मग याच्यामध्ये मी थोडीशी हळद घातलेली आहे, म्हणजे जवळजवळ पाव चमचा मी याच्यामध्ये हळद घातलेली आहे. हळदीने खूप छान सुरेख असा कलर येतो. आणि मग हे छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता, मस्त असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ह्या कांद्याला जी मीठ आणि जे बाकीचे मसाले आहेत ते खूप छान लागतात. आणि मग ह्याच्यावर झाकण ठेवून एक 10 मिनिटासाठी मी तसंच मॅरिनेशनसाठी ठेवून दिलेलं आहे. 10 मिनिटं झालेली आहेत. कांद्याला बघू शकता तुम्ही, बाकीचे मसाले मीठ आहेत ते खूप छान लागलेले आहेत. मॅरिनेशन फार महत्त्वाचं आहे, लगेच करायचं नाही हा पदार्थ. म्हणजे मॅरिनेशन केल्याने कांद्याला मीठ चांगलं लागतं आणि पदार्थ पुढे चवीला खूप छान लागतो. आता मी याच्यामध्ये अंडी फोडून घातलेली आहे. तिथे मी 4 अंडी इथं फोडून घातलेली आहे. अंड्याचे जे रोजचेच आहेत पदार्थ त्याच्यापेक्षा थोडासा वेगळा आहे. मुलांना हा पदार्थ नक्की आवडेल. तर 4 अंडी मी इथं वापरलेली आहे. आणि नंतर मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, हे छान अगदी फेटून घ्यायचं. हे बघा, छान अगदी मी हे मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता आपण पुढची कृती बघूया. तर इथं मी आप्पे पात्र वापरलेलं आहे. आप्पे पात्र मी गरम करून घेतलेलं आहे आणि नंतर मी याच्यामध्ये तेल सोडलेलं आहे. तेल पण चांगलं गरम करून घ्यायचं आणि नंतर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. आणि आपण जे आता हे सगळं जे बॅटर केलेलं आहे तर ते या आप्पे पात्रामध्ये एका याच्यामध्ये घालायचं. हे बघा, हे बॅटर आहे ते परत मिक्स करून घ्यायचं आणि आप्पे पात्रामध्ये हे अशा प्रकारे घालायचं. गॅसची फ्लेम मात्र स्लो ठेवायची, फुल गॅस फ्लेमवर नाही होत आहे हे. व्यवस्थित आतमध्ये शिजणार नाही जर तुम्ही गॅसची फ्लेम मोठी ठेवली तर. आणि याच्यावर झाकण ठेवून 1-2 मिनिटासाठी मी असंच ठेवून दिलेलं आहे. हा पदार्थ लगेच होतो, जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे लगेच याला 1-2 मिनिटांनी लगेच याला पलटी करायला घ्यायचं. हे बघा, आता मी याला परतवून घेतलेला आहे. खूप इझिली हा परततो पदार्थ. अशा प्रकारे मी हे सगळे परतवून घेतलेले आहे. आणि दुसरी बाजू आहे ती पण 1 मिनिटासाठी व्यवस्थित भाजून घेतलेली आहे. हे बघा, दुसरी बाजू पण छान अशी भाजलेली आहे. मस्त अशी दुसरी बाजू पण भाजून झालेली आहे.
हे बघा, खूप छान असा हा अंड्याचा पदार्थ तयार झालेला आहे. दोन्ही बाजू छान भाजलेले आहे. बाकीचे जे उरलेलं बॅटर आहे तर त्याचे मी सेम ह्याच प्रोसिजरने आप्पे पात्रामध्ये घालून हे शिजवून घेतलेलं आहे. अगदी झटपट होणारा हा पदार्थ आहे. मुलांना काहीतरी वेगळं म्हणून हे खूप छान वाटेल. घरच्यांना सगळ्यांना पण नक्कीच आवडेल. तुम्ही कधीतरी हा पदार्थ नक्की ट्राय करा. तुम्ही बघू शकता दुसरी बाजू पण छान अशी भाजून झालेली आहे. मस्त गरगरीत फुगलेला आहे हा पदार्थ. तर रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.